नमस्कार, हॅपी होम विथ राजश्रीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे। सायंकाळची वेळ आहे, साधारण 5:45 ते 6 वाजत आलेले आहेत आणि आमची लगबग चालू आहे कारण उद्या जायचं आहे देवीच्या दर्शनासाठी आणि तीच लगबग चालू आहे। तर इथं आम्ही ही सडी चूल घातलेली आहे अगदी पाठीमागच्या अंगणामध्ये। तर परसदारच्या अंगणामध्ये ही सडी चूल घातलेली आहे आणि याच्यावरती हे शेंगदाणे भाजायचं चाललेलं आहे। तर कशासाठी हे पुढं तुम्हाला कळेलच। आणि इथं आत घरामध्ये स्वयंपाकघरात चाललेलं आहे उद्यासाठी। आत्ता संध्याकाळचे 10 वाजून गेलेले आहेत आणि उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत देवी दर्शनासाठी, देव आणि देवीच्या दर्शनासाठी। तर इथं भरपूर अशी चपात्यांची कणिकसुद्धा मळलेली आहे। अगदी हे 1.5 ते 2 किलो बटाटे असतील, मिनी बटाटे आहेत कारण इथं बनवायचे आहे जी बटाट्याची छान वेगळ्या प्रकारची भाजी बनवायची चाललेली आहे। पुढं मी सांगते तुम्हाला। तर इथं भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे बटाटे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत अगदी लालसर तांबूस कलर येईपर्यंत। तर हे बटाटे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार आहे, साधारण एक 8-9 मिनटं तरी लागतील। आणि इथं चालू आहेत ह्या गरम गरम मऊ मऊ छान आणि गोल गरगरीत अशा ह्या चपात्या। किती गोल आहे बघा चपाती, एकदम छान आणि मोठ्या मोठ्या चपात्या केल्या जातात। तर गावाकडच्या पद्धतीच्या ह्या चपात्या आहेत। तर बघा इथं किती छान असं हे हातांनी लावून घ्यायचं चाललंय तेल आणि एकदम गोल गुबगुबीत आणि गरगरीत गोल गरगरीत चपात्या, छान अशा घडीच्या चपात्या बघा ह्या मस्त अशा मऊ होतात एकदम छान अशा। तर इथं या दोघींचं चाललंय चपात्या करायचं आणि माझं चाललंय शूटिंग घ्यायचं। एका बाजूला चाललंय बटाटे छान असे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं चाललेलं आहे आणि थोडं शूटिंग बंद करून मी सुद्धा थोड्या वेळाने यामध्ये सामील होणार आहे। तर आम्ही 4 जणी लागलेलो आहोत ही सगळी तयारी करण्याच्या नादाला। तर आता मी सुद्धा इथं बसलेले आहे, आलटून पालटून आमचं चाललेलं आहे एकवर एकवर, कारण दुसऱ्या वहिनी आहेत त्या थोडंसं सामान गोळा करायला लागलेले आहेत आणि त्यांनाच माहिती आहे ते कुठं कुठं काय काय आहे ते। हे बघा, तर अशा पद्धतीनं पत्रावळ्या वगैरे घेतलेल्या आहेत कारण बाहेर पिकनिक टाईपच अशी ही उद्याची ट्रिप होणार आहे, त्यामुळे बाहेर जायचं आहे तर पत्रावळ्या द्रोण वगैरे सगळं घ्यावं लागतं। आणि इथं बटाट्याची एक बॅच माझी भाजून झालेली आहे, तर दुसरी बॅच मी टाकलेली आहे आणि जवळजवळ निम्म्या चपात्या होत आलेल्या आहेत। बटाट्याचा मसालासुद्धा तयार करून घेतलेला आहे। तर हा आहे 14 ते 15 लोकांचा स्वयंपाक आणि सकाळी नैवेद्यासाठी बाजरीची भाकरी, भरीत भात वगैरे हे तर होणारच आहे। आणि आमच्या मस्त छान अशा गप्पा टप्पा चाललेल्या, अगदी एन्जॉय करत आम्ही स्वयंपाक करत आहोत। आणि हा आहे दमआलू तयार झालेला आहे आणि याची प्रॉपर रेसिपी आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे। तर इथं मी थोडीशीच रेसिपी दाखवलेली आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता यामुळं। आणि आमच्या भरपूर अशा गप्पा चाललेल्या, खूप सगळ्या गप्पा। तर खूप छान वाटतं असं जेव्हा आपण कुटुंबासोबत एकत्र काहीतरी करत असतो आणि त्यावेळी आपल्या गप्पा टप्पा रंगलेल्या असतात। कसा वेळ निघून जातो हे समजतसुद्धा नाही माहेरी आल्यानंतर। तर अशा पद्धतीनं हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचं खूप छान असं हे चाललेलं आहे स्वयंपाक बनवणं। नमस्कार, हॅपी होम विथ राजश्रीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे। आम्ही चाललोय, आज कुठे चाललोय? नळदुर्गला चाललोय आणि तुळजापूरची भवानी, हे 2 देवांची ठिकाणं आम्ही कव्हर करणार आहोत आणि आज आम्ही तयारी केलेली आहे, दाखवते तुम्हाला। एवढं सामान घेतलं, पहाटेची 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालोय। अंधार आहे बाहेर, पूर्ण अंधार, धनवानी माझी प्रॉब्लेम झाली, अंधारात चाललोय आपण। चला आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता इथं आम्ही थांबलोय थोडा वेळ चहा पाणी करायचंय। काय काय घ्यायचं घ्या, हा वडापाव घ्या। राहुल येणार आहे कोण? वडापाव खायचंय? चला वडापाव खायचंय ना आपण, चलो।
2 तासानंतर आम्ही इथं चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत आणि वडा तयार व्हायला थोडासा वेळ लागेल. तर इथं थोडंसं फोटोशूट आणि इथं हे वडील आहेत म्हणजे, तर चाललं आहे त्यांचं थोडंसं व्यायाम, अगदी अंग मोकळं करणं वगैरे. तर छान असं आम्ही फोटोशूटसुद्धा इथं केलं थोडा वेळ, कारण वडे तळायला वेळ लागणार होता त्यामुळं. आणि इथं आता मी दाखवते वडेसुद्धा तुम्हाला. तर छान असे आणि अगदी गरम गरम चटकदार असे वडे होते, खूप टेस्टी होते. कारण थोडीशी भूक लागलेली, नाश्ता केला नव्हता पहाटे त्यामुळं. आणि चहा, गरम गरम वडापाव, मस्त छान असा आमचा नाश्ता झाला, एकदम गरम गरम आणि छान असा. तर आता पुढचा प्रवास चालू होईल, कारण अजून 2 तास तरी आम्हाला लागतील. सोलापूर आणि त्याच्यानंतर तुळजापूर असं नियोजन आहे. तर इथे एका खांबाला मला प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत वडील माझे. छान असं व्यायामाचं भरपूर असं नॉलेज आहे त्यांना, जे योगा आणि व्यायाम वगैरे भरपूर माहिती तुम्हाला मी कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवेनच, म्हणजे कधी जेव्हा परत जाईन तेव्हा. तर बघू शकता इथं जवळजवळ त्यांनी 10 ते 12 असे म्हणजे केले असतील ते प्रकार. तर आता इथं वडापाव अगदी गरम गरम सर्व झालेला आहे आणि आता सगळेजण वडापाव खात आहेत. आणि थोड्या वेळानंतर चहा घ्यायचा आणि पुन्हा पुढचा प्रवास एकदम छान असा चालू करायचा. तर इथं चहासुद्धा झालेला आहे, थंडी आहे थोडीशी, त्यामुळं गरम गरम चहा आणि वडापाव, मस्त अशी आमची ब्रेकफास्ट पार्टी इथं झालेली आहे. अशा पद्धतीने कार्तिकी वारी जवळ आलेली, त्यामुळं ह्या तुळजापूर पंढरपूर रोडवरती भरपूर अशा दिंड्यांचे आम्हाला पथक दिसत होते. अगदी 5-10 मिनटाच्या अंतरावर असे ग्रुपने असे दिंड्या, छोट्या छोट्या दिंड्या दिसत होत्या, काही मोठ्यासुद्धा दिसत होत्या. तर इथं आता आम्ही टोलनाक्यावरती, मेन टोलनाका आहे हा सोलापूरचा, तर इथं थांबलेलो आहोत आणि आता इथून पुढे जायचं आहे. दिंड्यांचं भरपूर अशा दिंड्या आम्हाला सकाळी सकाळी अगदी म्हणजे दर्शन घ्यायला मिळाल्या. म्हणजे जाता जाता आम्हाला दिंडीचं दर्शनसुद्धा झालं, म्हणजे पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन झाल्यासारखंच असं समाधान कुठंतरी वाटून गेलं. हो, बघायला की मी बघितलं मागं, मी तुझ्या अगोदरच. मस्त असं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि घोडा कसला भारी आहे. शिवाजी महाराजांनी घोडा आणि खाली मावळा आहे. मावळा म्हणजे शिवाजीचा कार्यकर्ता. हा, मारामारी करणारी ती मावळे. अष्टमीचा दिवस होता आणि त्यातच मंगळवार सुद्धा होता, त्यामुळे तुळजापूरमध्ये भवानी मातेच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी होती. आणि तिथं पुढं शूटिंग करायला अलाउड सुद्धा नव्हतं, कारण जागोजागी पोलीस उभा होते आणि म्हणजे असं लिहिलेलं सुद्धा होतं की कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळं शूटिंग पुढं करता आलं नाही. आणि देवीचं दर्शन वगैरे आम्हाला सुद्धा बाहेरूनच घ्यावं लागलं. आतमध्ये अष्टमीमुळं खूप गर्दी होती आणि तेवढा वेळ थांबणं कोणासाठी शक्य नव्हतं. तर आम्ही बाहेरूनच छान असं दर्शन घेतलं आणि पुन्हा पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो. तर हा व्लॉग इथंच मी संपवत आहे. पुढचा व्लॉगसुद्धा या दिवशीचाच नेक्स्ट असणार आहे, तर पुढचा व्लॉग बघायला सुद्धा विसरू नका. आणि हा व्लॉग कसा झाला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर जर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलवरती,
जर नवीन असाल तर, आणि लाईक शेअर करायला विसरू नका. याचबरोबर कमेंट अवश्य करा. तरीही बघू शकता तुळजाभवानी मातेची जी कमान आहे खूप सुंदर आखीव रेखीव आणि प्रचंड मोठी अशी कमान आहे. आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता. त्यामुळे एवढ्या गर्दीमध्ये शूटिंग करणं अगदी अशक्य आहे. आम्ही मोबाईल वगैरे सगळे आत ठेवून दिले. तर चला, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. मला दर्शन घेऊन बाहेर पडण्यासाठी जवळजवळ 1 तासपेक्षा जास्त वेळ लागला आणि खूप छान असं दर्शन झालं. यात्रासुद्धा खूप छान अशी भरलेली होती आणि आमचं देवदर्शन पण खूप सुंदर असं झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. या दिवशीचाच नेक्स्ट पार्टसुद्धा येणार आहे, पार्ट 2. तर तो सुद्धा बघायला तुम्ही विसरू नका. आणि हा आजचा व्लॉग बघितल्याबद्दल सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.